बोला बोला उनको बोला किसी को मत बोल फोटो मारलो ते पोलीस पण आले रे कंट्रोल झालं ते उद्या बॉस कॅप्शन घालता ना टॅगलाईन हेलो वो सब कम होता है एक घंटे का हुबली पड़ती हे काम ना ते चालला रे बस स्टँड आता करते बाजू कोणी घेऊन कौन आया उसके साथ आया रहेगा ना ऐसा कैसा होता है अकेले कैसा है तो अजून कन्फर्म नाम आहे का औरत का नाम चेन्नई का कौन होता है लोग सीधे भी सोचा और उसके बाद और आदमी बैठ के गाड़ी पी रहा है 3 से 4 लोग हैं और आदमी बैठ के पी रहा है उसको भी वो आज मछलियाँ जबरदस्त बराबर आराम डॉक्टर कन्फर्म करून कन्फर्म करून त्याका घेऊन ये सोपले या त्याका घेऊन ये चल मयूर साहेब घेऊन ये पकडा घे त्याका घे नाही पडलो रेकॉर्ड करून डायरेक्ट नाही पडलो सगळे येणार वाणी
आमको फेल करे देव रे अरे देव रे मीडिया उठे मला रे भीतर मला म्हणलं बरं बरं येऊ नाही म्हटलं फोन घे त्याने बरोबर कोण ग्लास बराबर कोण हा कोण बराबर कोण आला ते बराबर कोणीच नाही ते गाडी नेणार फातरा होय बरं हात लावून हात लावून हात लावून इंजरीज काय बोला बरं डॉक्टर